तर बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळमधील घटमांडणी कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. या घटमांडणीतून पावसाचा अंदाज वर्तवला जातो. 350 वर्षांपूर्वीपासून अक्षय तृतीयेला ही प्रथा जोपासली जाते आहे. ही घटमांडणी अक्षय तृतीयेला मांडण्यात येते आणि उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळी यावरील निरीक्षण करून अंदाज जाहीर करण्यात येतील. बहुप्रतीक्षित आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असलेली भेंडवळची घट मांडणी अखेर आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर झालेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत सारंगधर महाराज आहेत आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कोरोनाच्या 2 वर्षाच्या कालखंडानंतर जी परंपरा आहे ती त्यांनी सुरूच ठेवली होती आणि आज ही मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी झालेली आहे. महाराज, नेमकं काय म्हणाला? आज ही घटमांडणी 2 वर्षाच्या निर्बंधमुक्त वातावरणात होत आहे, काय म्हणाला? 2 वर्ष गेले ते या कोरोनाच्यामुळे जे शासनाचे निर्णय होते त्या निर्णयानुसार आम्ही कोणत्याही प्रकारची गर्दी न करता या ठिकाणी आमच्या 5-6 लोकांतच ही मांडणी केली. आम्ही आमची परंपरा सुरू ठेवली. आता यावर्षी थोडी मोकळी असल्यामुळे आज सर्वांच्या साक्षीने या घटमांडणी झालेली आहे. उद्या सकाळी 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान याचं भाकीत केलं जाईल. नक्कीच आपण बघू शकतोय की निर्बंधमुक्त वातावरणात आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही घटमांडणी झालेली आहे. उद्या सकाळी याचे अंदाज वर्तवले जाणार आहेत. डॉक्टर संजय महाजन, एबीपी माझा, भेंडवळ, बुलढाणा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.